नमस्कार, कँडिड माऊमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एक वेगळ्या तऱ्हेची चिकन बघणार आहोत, दम चिकन। त्याच्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते मी इथे दिलेलं आहे। आणि आता आपण कृती बघूया। तर इथे मी चिकन घेतले अर्धा किलो आणि त्याला हे मी जे मसाले आहेत मॅरिनेशनचे ते घालून ठेवलेले आहेत। आधीपासून मी मॅरिनेट केलेली नाही आहे ही चिकन। आता हा चिरलेला टोमॅटो आहे तो घातलेला आहे मी। आणि मी इकडे हा कांदा घेतलेला आहे। कांद्याचा मी ब्रिस्ता केलेला आहे। ब्रिस्ता म्हणजे आपण कांदा थोडा पातळ कापायचा लांबा आणि तो तळून घ्यायचा, व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायचा की हा असा कुरकुरीत बनतो। आता आपण हा जो ब्रिस्ता वापरणार आहे त्याच्यानेच आपली ग्रेव्ही होणार आहे। ब्रिस्ता आणि टोमॅटोनी आपण वेगळी अशी ग्रेव्ही करणार नाही आहोत त्याच्यासाठी, किंवा वेगळा पेस्ट मसाल्याची आपण करणार नाही आहोत। आता हे आपण मिक्स केलेलं आहे हे सगळं। आता ह्याच्यात मी बटाटे घालते आहे। बटाटे चिकन किंवा मटनमध्ये घातले की त्याला एक छान स्वाद येतो, म्हणून मी हे घालते नेहमी। आणि आता आपल्याला बटाट्याला पण हा मसाला लावून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण झाकण देऊन हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया। आणि आता इथे आपण एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल गरम करत ठेवले। ही आपण फोडणी करणार आहोत। त्यासाठी मी हे तेजपत्ता घेतलेला आहे आणि खडा गरम मसाला घेतलेला आहे, जो आपण नॉर्मली फोडणीला घालतो। मिरं, लवंग, दालचिनी वगैरे अशा गोष्टी घेतलेल्या आहेत। आणि आता हे आपण सॉटे करून घेतोय, थोडंसं परतून घेतोय तेलामध्ये त्या। आणि आता ही जी मॅरिनेटेड आपण चिकन आणि बटाटे ठेवले होते ते आपण त्याच्यात घालणार आहोत। आता हे आपल्याला वर खाली थोडं करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आपण जे गरम मसाला जो घातला होता त्याचा स्वाद, शिवाय तेल सगळीकडे आपल्या चिकनला लागलं पाहिजे, त्यासाठी हे आपण परतून घेतली आहे व्यवस्थित। आणि आता आपल्याला जसं लागेल तसं आपण ग्रेव्हीसाठी पाणी घालायचं आहे। जितकी ग्रेव्ही तुम्हाला हवी असेल त्याप्रमाणे घालायचं आहे, शिवाय आपली चिकनसुद्धा शिजायला हवी त्या हिशोबाने आपण ह्याच्यात पाणी घालायचं आहे। आता हे पण थोडंसं मिक्स करून घेऊया, वर खाली करून घेऊया चिकन। त्यानंतर आपल्याला ह्याच्यात गरम मसाला घालायचा आहे। साधारण एक 2 चमचे तरी गरम मसाला आपल्याला घालणार आहोत आपण। आणि परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया। आता ही आपल्याला चिकन शिजत ठेवायची आहे, तर आपण त्याच्यावर झाकण देऊया आणि हे चिकन आपण शिजवून घेऊया, त्याबरोबर बटाटेही शिजतील। तर आता एक 10 मिनटं झालेली आहेत। आता बघूया आपण चिकन शिजली आहे का, कारण ब्रॉयलर चिकन पटकन शिजते, आपली गावठी चिकन शिजायला वेळ लागते। तर ही चिकन शिजलेली आहे, तसंच बटाटाही शिजलेला आहे। तर आता आपण ना जो दम करणार आहोत ते आता करणार आहोत। त्यासाठी आपण ही कढई आता दुसऱ्या गॅसवर हलवली आहे, तो गॅस बंद आहे। आणि ह्या पेटलेल्या गॅसवर आपण एक कोळशाचा तुकडा ठेवलेला आहे। हा मोठा आहे, तर हे मी तुकडे तोडून घेतले, म्हणजे आपले पटकन होतील ते तुकडे। छान लाल झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया। कोळसा नसेल तर तुम्ही करवंटी घेऊ शकता, पण त्याचा स्वाद तसा नाही येणार जसा कोळशाचा येईल। तर आता ही जी आपण कोळसा जो लाल करून घेतले आहे, तापून घेतलेला आहे, तो आता आपल्याला एका प्लेट घेतलेली आहे मी, ज्याला मी सिल्वर फॉईल लावलेली आहे, त्याच्यामध्ये काढून घेतलेले आहे। आणि 1 चमचा आपल्याला तूप किंवा तेल जे काही तुम्हाला आवडत असेल ते आपण त्याच्यावर सोडायचं आहे। त्यानंतर 4-5 लवंगा आणि दालचिनीचा तुकडा हा त्याच्यावर घालायचा आहे। आणि ते लगेचच आपल्याला एका फॉईल पेपरने झाकून घ्यायचं आहे, म्हणजे तो जो धूर आहे तो चिकनमध्येच राहील। झाकण घट्ट बंद करायचं आहे आणि शिवाय जो फॉईल पेपर आपण लावलेला आहे तो सुद्धा साईडने जरा दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला धूर जो आहे तो अजिबात बाहेर पडणार नाही। तर आता एक 5-7 मिनटं आपण ते ठेवलेलं आहे तसंच। आता आपण काढून बघूया। तर झाकण आपण काढतोय, पूर्ण धूर आता शमलेला आहे, याचा अर्थ सगळा चिकनने ॲब्सॉर्ब करून घेतला आहे तो धूर। आणि जो फ्लेवर त्याचा जो असेल तो सगळा ॲब्सॉर्ब झालेला आहे। तर आता आपण ही प्लेट जी आहे ती काढून घेऊया।
आणि आपण एकदा मिक्स करून घेऊया चिकन. तर हा जो दमचा स्वाद आहे छान एकजीव झालेला आहे आणि त्याच्यामुळे ह्या चिकनची चव थोडीशी आपल्याला बदललेली येते. तर आता आपण हे झालेलं आहे, आपण प्लेटिंग करूया. तर आपण हे प्लेटमध्ये काढलेलं आहे. तर अशा तऱ्हेची दम चिकन तुम्ही घरी करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की ह्या रेसिपीला लाईक द्या, ती शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय त्या पुढचं जे बेल बटन असेल ते तुम्ही दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन केलेल्या माझ्या रेसिपीज लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्याचं.